वातावरण बदलामुळे खोकला लागतो, परंतु खोकल्याबरोबरच कफही होतो. कफ झाल्यामुळे छाती भरल्यासारखे वाटणे व श्वास घेण्यास त्रास होणे असे प्रकार होतात. अशावेळी इतर औषधे घेऊनही खोकला कमी होत नाही. अशावेळी कोणते औषध घ्यावे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी व्यंकट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्रोजेट सिरप याबद्दल माहिती. या औषधामध्ये काय कंटेंट आहेत, त्याचा उपयोग काय, त्याचा डोस काय, त्याचे साईड इफेक्ट काय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ब्रोजेट सिरप हे एक कफ सिरप आहे. कफ म्हणजे आपल्या लंग्स म्हणजेच फुफ्फुसामध्ये म्युकस तयार होतो. आता म्युकस म्हणजे काय, तर म्युकस म्हणजे एक चिकट पदार्थ जो आपल्या फुफ्फुसामध्ये तयार होतो, त्यास कफ असे म्हणतात. ब्रोजेट सिरपमध्ये काय कंटेंट आहेत हे आपण पाहू. ब्रोजेट सिरपमध्ये ॲम्ब्रॉक्झेल, टर्बिटोलाइन, गुआफेन्सिन हे कंटेंट आहेत. ब्रोजेट सिरप हे एक मेडिसिनचे कॉम्बिनेशन आहे. यामध्ये ॲम्ब्रॉक्झेल हे कंटेंट म्युकोलाइटचे काम करते, म्हणजेच कफ पातळ करते. तसेच गुआफेन्सिन हे कंटेंट कफचा चिकटपणा कमी करते व कफला श्वसन नलिकेतून शरीराबाहेर टाकण्यास मदत करते. त्याचप्रमाणे टर्बिटोलाइन हे कंटेंट ब्रोंकोडायलेटरचे काम करते, म्हणजेच श्वसन नलिकेच्या मसलची साईज वाढवते. यामुळे कफ लवकर बाहेर पडण्यास मदत होते. आता आपण ब्रोजेट सिरपचे उपयोग पाहू. ब्रोजेट सिरप हे ओला खोकला लागल्यास तो कमी करण्यासाठी व कफ कमी करण्यासाठी फार उपयोगी आहे. ब्रोजेट सिरप कफ पातळ करून तो शरीराबाहेर टाकण्यास मदत करते. त्यामुळे पेशंटचा खोकला कमी होऊन श्वास घेण्यास होणारा त्रास कमी होतो व पेशंटला चांगला आराम मिळतो. 11 वर्षावरील मुलांमध्ये कफ मोकळा करून श्वास घेण्यास होणारा त्रास कमी करण्यासाठी व खोकला कमी करण्यासाठी लहान मुलांना ब्रोजेट सिरप दिले तर त्यांना चांगला आराम मिळतो. वातावरण बदलामुळे काही वेळा अडल्टमध्ये किंवा म्हाताऱ्या माणसांमध्ये खोकल्याचे प्रमाण वाढते. त्याचप्रमाणे कफही होतो. कफ झाल्यामुळे त्यांना श्वास घेण्यास त्रास होतो, सारखा कफ तयार होतो. त्यासाठी ब्रोजेट सिरप त्यांना दिल्यास त्यांचा खोकला कमी होऊन कफ कमी होतो व पेशंटला चांगला आराम मिळतो. आता आपण ब्रोजेट सिरपचे डोस पाहू. अडल्टमध्ये 10 ml सकाळी व 10 ml संध्याकाळी जेवण करून घ्यावे. त्याचप्रमाणे लहान मुलांमध्ये 11 वर्षावरील मुलांना 5 ml सकाळी व 5 ml संध्याकाळी जेवण करून घ्यावे. औषध घेतल्यानंतर 15 ते 20 मिनिटे पाणी पिऊ नये. आता आपण ब्रोजेट सिरपचे साईड इफेक्ट पाहू. जर ब्रोजेट सिरपचे काही साईड इफेक्ट झाले तर मळमळ होणे, उलटी होणे, संडास लागणे, डोकेदुखी होणे, डोके जड पडणे, सारखा घाम येणे, हार्टबीट वाढणे, अंगावर खाज येणे असे प्रकार होतात. आपल्याला जर सर्दी, ताप, खोकला असेल तर अशा कंडिशनमध्ये ऑनसेट CF टॅब्लेट किंवा सिनारेस्ट टॅब्लेट किंवा चेस्टन कोल्ड टॅब्लेट किंवा न्यूसेट कोल्ड टॅब्लेट त्याचबरोबर ब्रोजेट सिरप घ्यावे. ही औषधे सर्दी, ताप, खोकला या लक्षणांना कमी करून पेशंटला चांगला आराम देतात. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.